नमस्कार मित्रांनो. आपण अर्ली मेडिएव्हल इंडिया म्हणजे सुरुवातीचा मध्ययुगीन इतिहास जो आहे त्याच्या संदर्भात आपण डिस्कशन सुरू केलेलं आहे. आपण काल यादवांच्या इतिहासाच्या संदर्भात आपण चर्चा केली. यादवांचं कॉन्ट्रीब्युशन काय राहिले भारताला, देवगिरीचा किल्ला या संदर्भात आपण डिस्कशन केलं. आज आपलं डिस्कशन अर्ली मेडिएव्हल इंडियातला एक अतिशय व्हायटल टॉपिक, इम्पॉर्टंट टॉपिक जो की अरब इन्व्हाजन आणि मुस्लिम इन्व्हाजन यांच्या संदर्भात आहे. आपण त्याच्यावर आता चर्चा करणार आहोत. मित्रांनो, अरब इन्व्हाजन, अरबस्थानमधून अनेक व्यापारी भारतात यायचे. या व्यापाऱ्यांनी घोड्यांचा व्यापार भारताबरोबर केला होता. घोड्यांचा व्यापार, भारतात घोडे घेऊन येणं आणि भारतातून मसाल्याचे पदार्थ असतील, इतर जिन्सा म्हणजे जसे कमॉडिटीज, मेडिसिनल प्लांट्स, चंदन, अशा काही वस्तू भारतातून ते घेऊन जायचे, भारतात घोडे घेऊन यायचे. असा अरब व्यापार जो आहे तो चालू होता. पण मात्र अरब इन्व्हाजन आपण जर म्हटलं तर अरब इन्व्हाजन हे त्या व्यापारापासून थोडंसं भिन्न आहे हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. आपण आज जो आपला अभ्यासाचा टॉपिक आहे, चर्चेचा विषय आहे, तो आहे मित्रांनो मुस्लिम आणि अरब इन्व्हाजन्स ऑन इंडिया. हा आपला आजचा अभ्यासाचा विषय आहे. अरब इन्व्हाजन आणि मुस्लिम इन्व्हाजन्स ऑन इंडिया. अरब इन्व्हाजन म्हटलं तर तुम्हाला 712 सी मध्ये घडलेलं, 712 सी मध्ये घडलेलं मोहम्मद बिन कासिमचं इन्व्हाजन आपल्याला त्याच्याबद्दल चर्चा करायची. मोहम्मद बिन कासिमचं जे इन्व्हाजन आहे त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. मित्रांनो, हे इन्व्हाजन म्हणजे सिंधपुरतं मर्यादित होतं, पण मात्र तरीही ह्या इन्व्हाजनचा इम्पॅक्ट भारतावर जरी पडला नाही, पण भारताच्या भविष्यातल्या इन्व्हाजन्सना वाट करून दिली या संदर्भात आपण त्याच्याकडे पाहू शकतो. त्या इन्व्हाजन बद्दल आपल्याला बोलायचंय. त्याच्यानंतर म्हणजे हे मोहम्मद बिन कासिमचं इन्व्हाजन मी म्हणतोय. त्यानंतर गझनीचं इन्व्हाजन झालं होतं. त्या गझनीच्या इन्व्हाजनचा काय इम्पॅक्ट पडला त्याच्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. आणि फायनली घौरीची जी इन्व्हाजन्स होती त्या घौरीच्या इन्व्हाजन सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, आता आपला पहिला जो टॉपिक आहे तो म्हणजे मोहम्मद बिन कासिमची जी इन्व्हाजन आहे 712 सीचं, त्या इन्व्हाजन बद्दल आपण बोलणार आहोत. इन्व्हाजन बाय मोहम्मद बिन कासिम, ह्या इन्व्हाजन बद्दल आपण बोलणार आहोत. 712 सीचा आपण एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू ह्या टॉपिकवर काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू मित्रांनो, हा टॉपिक बघा आपल्याला काय पॉइंट लक्षात ठेवायचा आहे. फर्स्ट अरब इन्व्हाजन ऑन इंडिया होतं. फर्स्ट अरब इन्व्हाजन ऑन इंडिया हा पॉइंट जो आहे तो लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला क्वेश्चन असा येऊ शकतो की हु लेड द फर्स्ट अरब इन्व्हाजन इन इंडिया? हु लेड द फर्स्ट अरब इन्व्हाजन ऑन इंडिया असा क्वेश्चन तुम्हाला आला तर त्याचा आन्सर आहे मोहम्मद बिन कासिम लेड द फर्स्ट अरब इन्व्हाजन ऑन इंडिया. मोहम्मद बिन कासिम लेड द फर्स्ट अरब इन्व्हाजन ऑन इंडिया. इन विच इयर इट वॉज कंडक्टेड? तर तुमचं आन्सर जे आहे 712 सी हे ते आन्सर आहे. आणि विच इंडियन रूलर वॉज डिफिटेड बाय मोहम्मद बिन कासिम और हु फॉट विथ मोहम्मद बिन कासिम वेन कासिम इन्व्हेडेड इंडिया? असा जर का क्वेश्चन आला तर त्याचा आन्सर आपलं दहीर असलं पाहिजे. मित्रांनो, सिंधचा राजा जो आहे दहीर, या दहीरचं नाव जे आहे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दहीर वॉज द रूलर हु हॅड फॉट विथ मोहम्मद बिन कासिम. दहीर हा राजा होता आणि ह्या राजाबरोबर मोहम्मद बिन कासिमचं युद्ध झालं होतं. आणि या युद्धामध्ये दहीर जो आहे तो मारला गेला होता आणि तो राजा होता सिंधचा. सिंध प्रॉव्हिन्सचा तो राजा होता, हे लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. First Arab invasion was led by Muhammad bin Qasim. It took place in 712 CE, and his invasion was on Sindh, and then Sindh was ruled by King Dahir, and Dahir was defeated by Muhammad bin Qasim. हा या पॉइंटवर आतापर्यंत युपीएससीने क्वेश्चन विचारलेले आहेत की मोहम्मद बिन कासिमचं इन्व्हाजन कुठे झालं होतं.
पण एक गोष्ट लक्षात घ्या की मोहम्मद बिन कासिमचं हे जे इन्व्हॅजन आहे, आक्रमण जे आहे मोहम्मद बिन कासिमचं, हे आक्रमण फक्त सिंधपुरतच मर्यादित राहिलं होतं. सिंध पासून पूर्वेकडे आलं नव्हतं. सिंध पासून पूर्वेकडे म्हणजेच राजस्थानचा परिसर असेल, गुजरातचा परिसर असेल, आज ह्या परिसरांवर मोहम्मद बिन कासिमचं इन्व्हेजन झालं नव्हतं. त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो भारतावर, मेनलँड इंडियावर घडला नाही. त्याचा इम्पॅक्ट फक्त सिंधपुरताच मर्यादित राहिला होता. पण मग ह्या सिंधच्या इन्व्हॅजनची किंवा मोहम्मद बिन कासिमच्या इन्व्हॅजनची पार्श्वभूमी काय होती, ती पार्श्वभूमी मित्रांनो आपण समजून घ्यायचं. एक लक्षात घ्या की 622 सीई मध्ये 622 सीई मध्ये मोहम्मद पैगंबरांनी इस्लामची स्थापना केली होती. मोहम्मद पैगंबरांनी इस्लामची स्थापना केली होती. मोहम्मद पैगंबर म्हणतो आपण, पण मात्र इंग्लिशमध्ये आपण त्यांना प्रॉफेट मोहम्मद म्हणतो. प्रॉफेट मोहम्मद, सॉरी, प्रॉफेट मोहम्मद यांनी जे आहे इस्लामची स्थापना केली होती 622 सी मध्ये, जे ऑलरेडी दिलं मी. आणि ती स्थापना केल्यानंतर जवळपास मित्रांनो पुढच्या 100 वर्षातच म्हणजे इस्लामचा प्रभाव खूप मोठा वाढला आणि इस्लाम अरबस्तानचा पूर्ण प्रदेश व्यापणारा एक धर्म बनला. तलवारीच्या आणि इतर प्रभावांनी हिंदू आपला मुस्लिम धर्माचा प्रभाव जो आहे तो मोहम्मद बिन कासिम सारख्या अनुयायांनी खूप मोठ्या प्रमाणात वाढवला आणि पुढे इस्लामचा प्रभाव वाढला. पुढे इस्लाम म्हणजे मोहम्मद, प्रोफेट मोहम्मद किंवा मोहम्मद पैगंबर यांचा वारस म्हणून जो माणूस आला त्याला खलिफा म्हणायला सुरुवात झाली. खलिफा हा मोहम्मद पैगंबरांचा उत्तराधिकारी किंवा मोहम्मद पैगंबरांची गादी चालवणारा माणूस म्हणून इस्लाम धर्माचा स्पिरिच्युअल हेड म्हणून पुढे आला. आपण इंग्रजीमध्ये खलीफ म्हणतो, तर मराठीमध्ये सुद्धा खलीफ म्हणतो, पण मराठीतली स्पेलिंग आणि इंग्रजीतली स्पेलिंग याच्यामध्ये डिफरन्स आहे, ते तुम्ही लक्षात घेण्याची गरज आहे. खलीफ ही जी स्पेलिंग आहे इंग्लिशमध्ये असं लिहितात, मराठीमध्ये असं लिहितात. खलीफा वॉज द स्पिरिच्युअल हेड हु अज्युम द पोझिशन ऑफ मोहम्मद पैगंबर आफ्टर हिज डेथ. हा स्पिरिच्युअल हेड असायचा. मित्रांनो, ह्या खलिफासाठी श्रीलंकेमधून राजवस्त्र आणि काही भेटवस्तू जात होत्या आणि ते जहाज सिंधच्या परिसरात लुटलं गेलं होतं. आणि ते जहाज लुटलं गेलं म्हणून त्या परिसरातली जबाबदारी जो राजा तिथे राज्य करतोय त्या राजाची होती. तो राजा त्या काळात सिंधचा राजा जो आहे तो दहीर होता. म्हणून त्या आपल्या गव्हर्नरने, खलिफाच्या गव्हर्नरने त्या दहीरकडे नुकसान भरपाईची मागणी केली होती आणि ती नुकसान भरपाईची मागणी फेटाळून लावली म्हणून हज्जाज नावाचा जो गव्हर्नर होता, हज्जाज, त्या हज्जाजने आपला जावाई आणि सेनापती मोहम्मद बिन कासिम याला जे आहे सिंधवर आक्रमण करण्यासाठी पाठवलं होतं. आणि ते जे आक्रमण आहे तेच आक्रमण म्हणजे भारतावर झालेलं पहिलं आक्रमण आहे. मोहम्मद बिन कासिमने नेतृत्व केलेलं 712 सी मध्ये झालेलं. फ्रेंड्स, इट वॉज द फर्स्ट अरब इन्व्हॅजन ऑन इंडिया विच वॉज conducted by Muhammad bin Qasim, and it took place in 712 CE. This invasion did not impact India in any sense. However, it was true that this invasion had great impact upon the Arab land because the Arabs got influence from the knowledge of Indians, especially the knowledge that Indians had gained in the field of philosophy, in the field of medicine, in the field of astrology, in the fields of geometry, mathematics, poetics, logic. All these fields of knowledge had been at great heights in India, and all these knowledgeable things were known to Arabs through the Arab invasion. That's why Arab invasion, even if it did not impact on India, however, it created great influences upon the Arab world. And the Arab Indian mathematics, especially the Indian numbers, reached to Europe via Arabs only because Arab invasion took place in 712 CE. Otherwise, the Arabs may have been unknown to the Indian progress, and if the Arabs could have been the unknown people to the Indian knowledge, then the knowledge of India may not have reached to Europe. म्हणजे एवढं आपण जे आहे ते अरब इन्व्हॅजन बद्दल सांगू शकतो. पण मात्र एक नक्की आहे की जरी अरब इन्व्हॅजनचा इंडियावर, अरब आक्रमणाचा भारतावर जरी डायरेक्ट प्रभाव नाही पडला,
पण मात्र पुढच्या काळामध्ये ह्या आक्रमणांना वाट करून देणारं ते आक्रमण म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो, या मोहम्मद बिन कासिमच्या आक्रमणाकडे. पण आपण याबद्दल मात्र काही गोष्टी बोलू शकतो. उदाहरणार्थ, या इन्व्हॅजनच्या दरम्यानच सुफी चळवळ जी आहे मित्रांनो, सुफी चळवळीचा प्रभाव पश्चिम भारतामध्ये सुरू झाला. सुफी चळवळ, ज्याला आपण सुफिझम म्हणतो, सुफिझम गॉट इंट्रोड्युस्ड इन वेस्टर्न इंडिया, एस्पेशली इन द एरियाज ऑफ सिंध. सिंध मध्ये सुफी संतांचा प्रभाव जो आहे तो या काळात वाढला होता. सुफी संतांचा प्रभाव निर्माण झाला होता आणि हळूहळू हा प्रभाव जो आहे तो पुढे भारतावर पडणार होता. तर हा एक इम्पॅक्ट जो आहे आपण त्या अरब इन्व्हॅजनचा पाहू शकतो. आणि याच काळात दोन कर पद्धती ज्या आहे, प्रमुख कर पद्धतींचा पण विकास झाला होता. एक म्हणजे मित्रांनो धर्मनिरपेक्ष कर पद्धती होती इस्लामची, धर्मनिरपेक्ष कर पद्धती होती इस्लामची, ज्याला आपण सेक्युलर वे ऑफ टॅक्सेशन म्हणतो, सेक्युलर वे ऑफ टॅक्सेशन. आणि एक जी आहे मित्रांनो धार्मिक कर पद्धती होती, धार्मिक कर पद्धती. आणि ही जी कर पद्धती होती याला आपण रिलिजियस टॅक्सेशन म्हणतो, रिलिजियस टॅक्सेशन, रिलिजियस टॅक्सेशन होतं, रिलिजियस टॅक्सेशन. या दोन टाईपच्या कर प्रणाली ज्या आहेत त्या इस्लाममध्ये फॉलो होत होत्या. आणि ही जी कर प्रणाली जी आहे ती इस्लामची हनाफी स्कूल ऑफ थॉट, हनाफी स्कूल ऑफ थॉट वर आधारलेली होती. मित्रांनो, ह्या ज्या धर्मनिरपेक्ष कर पद्धती आहेत, ह्या धर्मनिरपेक्ष कर पद्धतीमध्ये एक जे आहे ते म्हणजे खराज नावाचा कर होता. खराज हा जमीन महसूल होता. आणि दुसरा कर जो होता तो म्हणजे खम्स. खराज आणि खम्स हे दोन धर्मनिरपेक्ष कर होते. आणि इथे धार्मिक कर जर का म्हटले तर धार्मिक करांमध्ये जिजिया, जिजिया हा कर होता, जिजिया. आणि दुसरा तो म्हणजे जकात, जिजिया आणि जकात हे दोन कर होते, हे आपल्याला माहिती असेल. मित्रांनो, खराज हा खर तर जमीन महसूल आणि इतर कर होता. जमीन महसूल, जमीन महसूल आणि इतर गोष्टींवरचा कर. आणि खम्स जो आहे टॅक्स ऑन लूट होता, टॅक्स ऑन लूट, टॅक्स ऑन लूट म्हणजे लूट जी केलेली असायची सैनिकांनी त्याच्यावर तो कर असायचा. हा बिगर मुस्लिमांवर आकारला जाणारा कर होता. बिगर मुस्लिमांवर, बिगर मुस्लिम लोकसंख्या जी होती त्या बिगर मुस्लिमांवर आकारला जाणारा कर. आणि हा जो कर होता मित्रांनो हा मुस्लिमांवर आकारला जाणारा कर होता, मुस्लिमांवर आकारणी केली जाणारा कर. तर अशा प्रकारची कर व्यवस्था ही या मोहम्मद बिन कासिमच्या काळातच विकसित झाली होती, हे समजून घेण्याची गरज आहे. खराज हा जमीन महसुलाशी संबंधित कर, खम्स हा लुटीवरचा कर होता, टॅक्स ऑन लूट, आणि हा जमीन महसूल होता. मित्रांनो, जिजिया या कराबद्दल तर सगळ्यांनीच ऐकलेलं आहे. ह्या कराचा उगम या कासिमच्या इन्व्हॅजन पासून झाला असं खूप लोक मानलं जातं. तो एक इम्पॅक्ट जो आहे भारताच्या भविष्यातील राजकारणावर पडणार होता या जिजियाच्या माध्यमातून. हा कराचा दर सामान्यपणे मित्रांनो 12.5% नंतरच्या काळात झाला होता तो जिजिया. आणि हा जकात जो मुस्लिम धर्मियांवरच आकारला जात होता त्याचा दर जो आहे 2.5% होता, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तर हे मोहम्मद बिन कासिमच्या इन्व्हॅजनचा एवढाच इम्पॅक्ट होता. बाकी फार मोठा इम्पॅक्ट भारतावर न पडता अरब जगावर पडला होता, हे महत्वपूर्ण आहे. मित्रांनो, मात्र दुसरं पुढचं इन्व्हॅजन जे आहे ते महमूद गझनीचं इन्व्हॅजन झालं होतं. महमूद गझनी, मित्रांनो गझनी हे इराण मधलं ठिकाण आहे. गझनी हे इराण मधलं ठिकाण आहे, इराण. गझनी इज सिच्युएटेड इन इराण. इराण इज ऑल्सो कॉल्ड ॲज पर्सिया. इराण इज ऑल्सो कॉल्ड ॲज पर्सिया. फारस, फारस शब्द पण इराणसाठी वापरला जातो. इराण मधून तो होता. मित्रांनो, महमूद त्याचं नाव जे आहे ते खरं तर महमूद आहे. या महमूदने 1001 पासून तर 1027 CE पर्यंत, सुमारे 1027 पर्यंत मित्रांनो जवळपास 17 इन्व्हॅजन्स भारतावर लादले होते. आक्रमण भारतावर केली होती. 17 इन्व्हॅजन्स. महमूदच्या या 17 इन्व्हॅजनसाठी महमूद प्रसिद्ध आहे. महमूदने भारतावर 17 जाणतात मित्रांनो, 17 आक्रमण केली होती 1001 CE पासून. तर म्हणजे 11व्या शतकाच्या पूर्वार्धात त्याची ही आक्रमण झाली होती. 11व्या शतकाच्या पूर्वार्धात 17 इन्व्हॅजन्स. हे
17 इन्व्हेजन्स ऑफ महमूद बिन कासिम हा सगळ्यात पॉप्युलर पॉइंट आहे. त्याच्याबद्दल कायम क्वेश्चन विचारले जातात, आपल्याला माहित पण असेल. इन महमूद गझनीची 17 इन्व्हेजन, महमूद गझनीची 17 इन्व्हेजन आक्रमण. मित्रांनो बघा, ह्या महमूद गझनीच्या इन्व्हेजन्स बद्दल सांगायचं तर महमूद हा पहिला व्यक्ती होता जगात सुलतान ही पदवी धारण करणारा. सुलतान ही पदवी धारण करणारा जगातील प्रथम व्यक्ती. सुलतान ही पदवी धारण करणारा, सुलतान ही पदवी धारण करणारा प्रथम व्यक्ती, धारण करणारा प्रथम व्यक्ती म्हणजे जगातला पहिला सुलतान कोण म्हटलं तर तुम्ही महमूदचंच नाव जे आहे ते घेऊ शकतात. म्हणून बघा, त्याचं सुलतान महमूद असं नाव पण घेतलं जातं, सुलतान महमूद. सुलतान शब्दच त्याच्यापासून सुरू झाला, तुम्ही असं म्हणू शकतात. सुलतान महमूद, सुलतान शब्द त्याच्यापासून सुरू झाला हे तुम्ही सांगू शकतात. सुलतान महमूद. He was the first person to adopt the title Sultan. He was the first person to adopt the title Sultan. This is the most important point that you have to remember, because it may be given in the statement who was the first Sultan. You may be given or you may be tricked that Iltutmish was the first Sultan of India or Iltutmish was the first Sultan of the world. Then it would be the wrong statement. You should remember that Mahmud of Ghazni was the first person to adopt himself the title Sultan. So in real sense, he was the first person to be called as Sultan. No one earlier than him was Sultan, or no one had adopted the title Sultan. So Mahmud was the first person to be called as Sultan. महमूद हा पहिला व्यक्ती होता. आणि मित्रांनो, त्याने खलिफाचा तो खूप जवळचा आहे हे दाखवण्यासाठी यामीन उद्दौला ही पदवी धारण केली होती. यामीन उद्दौला, यामीन उद्दौला was the title, Yamin Uddawla was the title adopted by him. Yamin Uddawla, it means right hand of Khalifa, right hand of Khalif, right hand of Khalif was the right hand of the Khalif. This was the title that was adopted by Mahmud of Ghazni. This was the title adopted by Mahmud of Ghazni. हे महमूद गझनीचं जे टायटल, ते नाव पण तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो बघा, तुम्ही तुमच्यासाठी काय काय गोष्टी लक्षात ठेवणं, that he was the first Sultan, that he had adopted the title Yamin Uddawla. Yamin Uddawla was the title adopted by him. Then 17 invasions on India, 17 invasions on India. And then in his times, Al-Biruni had been in India. Al-Biruni had been in India. Al-Biruni had been in India. Al-Biruniचं कंट्रीब्युशन किंवा अल्बेरुनी बद्दल आपल्याला माहिती ठेवणं गरजेचं आहे. अल्बेरुनी बद्दल आपण माहिती घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, अल्बेरुनी बद्दल आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अल्बेरुनी, 17 इन्व्हेजन्स, यामीन उद्दौला आणि सुलतान या गोष्टींबद्दल आपल्याला माहिती पाहिजे, कारण क्वेश्चन याच रिलेटेड येऊ शकतात. बाकी महमूदच्या इन्व्हेजन्स बद्दल काही क्वेश्चन जे आहेत शक्यतो येत नाहीत. हा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की महमूदच्या इन्व्हेजन्स मध्ये, आक्रमणांमध्ये आणि नंतर येणाऱ्या मोहम्मद गौरीच्या आक्रमणांमध्ये एक फंडामेंटल डिफरन्स होता, ज्याच्याबद्दल क्वेश्चन आपल्याला संभवतो. फॉर एक्झाम्पल, महमूद गझनीचे इन्व्हेजन्स इंडियाची फक्त लूट करण्यासाठी होते. म्हणजे महमूदला भारतावर काही साम्राज्य निर्माण करून इथे आपली एक स्वतःची इस्लामिक राज्य पद्धती स्थापन करावी अशी महमूद गझनीची काही इच्छा नव्हती. In his invasions, his 17 invasions were directed only for loot. That means Mahmud did not intend to establish political control in India. Mahmud did not intend to establish political control in India. He did not wish to have Islamic State in India. It is because India had been a very rich country. India had been called as the golden parrot at that time. And that's why India was constantly luring the foreign invaders to invade and rob its immense wealth. And that's why Mahmud had
invaded 17 times on India. And it should be also surprising that if Mahmud had been invading India 17 times, it clearly gives the sign that India had been politically a very vulnerable land, or there could have been political chaos in India. India had not been politically strong country, politically strong, what we can say, destination. And so Mahmud could have got the chance to invade India 17 times. So this is very clear that Indian political scenario had been chaotic at that time, and that's why it could have attracted Mahmud Ghazni to invade India 17 times. मित्रांनो, हे खरं आहे की महमूद गझनीने 17 आक्रमण भारतावर केली, पण ह्या 17 आक्रमणांमधून आपल्याला एक गोष्ट स्पष्टपणे निदर्शनास येते, ती म्हणजे की भारतात राजकीय गोंधळ होता, राजकीय अराजकता होती. हे स्पष्टपणे दिसतं, कारण जर एखादा राज्यकर्ता भारतावर 17 वेळा जर आक्रमण करतोय, म्हणजेच मित्रांनो 17 वेळा आक्रमण करण्याची हिंमत तो तेव्हाच करू शकतो जेव्हा त्याला इथे परास्त करण्याची हिंमत कोणी ठेवत नाही. त्याला हे ठाऊक आहे, म्हणूनच त्याचा इतका आत्मविश्वास 17 वेळा आक्रमण करण्याचा होऊ शकतो. मात्र त्याला इथे राज्य निर्माण करण्याची आसक्ती नव्हती. त्याला इथून फक्त जितकी जास्तीत जास्त संपत्ती वाहून नेता येईल तेवढंच फक्त महमूद गझनीचं उद्दिष्ट होतं. आणि पुढे महमूद गझनीचा 1030 मध्ये मित्रांनो मृत्यू झाला होता. 1030 डेथ ऑफ महमूद गझनी, 1030 डेथ ऑफ महमूद गझनी. महमूद गझनीच्या इन्व्हेजन्स बद्दल आपण एवढ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, अल्बेरुनी हा एक महत्वपूर्ण टॉपिक आहे की जो महमूद गझनीच्या काळात भारतात आला होता. अल्बेरुनी हा एक इराणचा यात्रेकरू होता, इराणी यात्रेकरू होता. तो इराणी यात्रेकरू, ही वॉज दी पर्शियन ट्रॅव्हलर. इराणी यात्रेकरू होता, इराणी यात्रेकरू. आणि महमूद गझनीच्या आक्रमणावेळी तो भारतात आला होता. ही हॅड बीन इन इंडिया ड्युरिंग वन ऑफ द इन्व्हेजन्स ऑफ इंडिया. ही हॅड बीन इन इंडिया ड्युरिंग वन ऑफ द इन्व्हेजन्स ऑफ इंडिया. आणि मित्रांनो, तो नक्की त्याचं वर्ष कोणतं आहे, कोणत्या वर्षी तो आला होता याच्याबद्दल आपल्याला ठाम माहिती नाहीये, पण मात्र तारीख-ए-हिंद हे पुस्तक जे आहे त्याचं खूप वेळा परीक्षेत प्रश्न म्हणून विचारलं जातं. तारीख-ए-हिंद हे पुस्तक जे आहे त्याचं खूप वेळा क्वेश्चन म्हणून विचारलं जातं. मित्रांनो, हेच पुस्तक किताब उल हिंद या नावाने जे आहे सुद्धा प्रसिद्ध आहे. किताब उल हिंद या नावाने ती पुस्तक प्रसिद्ध आहे. किताब उल हिंद हे पुस्तक जे आहे मित्रांनो लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट बुक ऑफ अल्बेरुनी, and it has been asked in several examination. If you go through the PYQs, you will find Alberuni or Alberuni's India or Tariq-e-Hind or Kitabul Hind. Such type of titles or such type of words would be coming across to you if you go through the previous year's question papers. So I would advise you that you should keep this topic in mind, intact, because surely this topic would be asked in any examination. So Alberuni's original name was Abu Rehan. His original name was Abu Rehan. Abu Rehan was the traveler from Iran. He is popularly known as Alberuni. And friends, it is very surprising that Alberuni was the, what we can say, polymath of the Islamic world. Polymath of Islamic world means the person who is expert in almost every knowledge or every field of knowledge is called as polymath. The person who is extraordinary in almost every field of knowledge is called as polymath. And in Arab world, Alberuni is called as polymath. As we know, the European polymath Leonardo da Vinci was the polymath of Europe. In the same manner, Alberuni was the polymath of Arab world. Alberuni was the polymath of Alberuni was the polymath of Arab world. मित्रांनो, अल्बेरुनीचं योगदान नेमकं काय आहे? अल्बेरुनीचं योगदान असं आहे की जवळपास 8 ते 10 वर्ष तो भारतात होता. For 8 to 10 years he lived in India, and during his stay in India he studied Sanskrit.
मित्रांनो, त्याने संस्कृत भाषेचा अभ्यास करून घेतला. संस्कृत भाषेचा अभ्यास केल्यानंतर तो संस्कृत बोलायला शिकला, संस्कृत लिहायला शिकला आणि मित्रांनो सगळी संस्कृत मधली पुस्तकं त्याने वाचून टाकली. He studied all the scriptures in India. He studied all the religious scriptures in India. The scriptures related to science, scriptures related to philosophy, all the important books which Indians had written, compiled or authored. अल्बेरुनी स्टडीड ऑल ऑफ देम. अल्बेरुनीने सगळीची सगळी पुस्तकं वाचली आणि सगळी पुस्तकं वाचल्यानंतर अल्बेरुनीने भारताबद्दल ऑब्झर्वेशन्स लिहिलेत त्याच्या किताबुल हिंद मध्ये. किताबुल हिंद मध्ये त्याने ऑब्झर्वेशन्स लिहिलेत. मित्रांनो, त्यांनी लिहिलं की इंडियन्स आर व्हेरी क्लेवर पीपल, इंडियन्स आर व्हेरी जीनियस पीपल अँड दे नो एव्हरीथिंग, दे आर मास्टर्स ऑफ ऑल द फील्ड्स ऑफ नॉलेज. भारतीयांची त्याने तुफान तारीफ केली, भारतीयांची त्यांनी खूप तारीफ केली. पण मात्र भारतीयांची तारीफ करताना म्हणजे अगदी प्रत्येक फील्डमध्ये तारीफ केली भारतीयांनी असं तो म्हणतो. भारतीय जे आहेत ऍस्ट्रॉलॉजी मध्ये हुशार आहेत, मॅथमॅटिक्स मध्ये हुशार आहेत, मेडिसिन मध्ये हुशार आहेत, लॉजिक मध्ये हुशार आहेत, फिलॉसॉफी तर त्यांची वाखाणण्याजोगी आहे. सगळ्याच बाबतीत भारतीय जे आहे फील्ड, सगळ्याच फील्डमध्ये भारतीय अग्रेसर आहेत असं अल्बेरुनी म्हणतो. पण तरी पण अल्बेरुनी म्हणतो पण मात्र तरी पण भारतीयांना ह्या गोष्टीचा गर्व आहे आणि त्यामुळे भारतीय जे आहे ते बाहेरच्या जगाबरोबर संबंध ठेवत नाहीत आणि ते बाहेरच्या जगाबरोबर संबंध ठेवत नाही हा त्यांचा सगळ्यात नकारात्मक मुद्दा आहे. अल्बेरुनीने सांगितलं की इंडियन्स आर कन्सिडर्ड पीपल, इंडियन्स आर कन्सिटेड, इंडियन्स आर कन्सिटेड पीपल, इंडियन्स आर गर्विष्ठ लोक आहेत असं तो म्हणतो. इंडियन्स आर कन्सिटेड असं जेव्हा तो म्हणतो, ही निगेटिव्ह स्टेटमेंट त्याने इंडियन्स बद्दल केलेली आहे. तो म्हणतो की भारतीय लोक असं समजतात की त्यांना सगळं ज्ञान आहे, बाहेरच्या जगाबरोबर संवाद ठेवायची गरज नाही. ही त्यांची चुकीची गोष्ट आहे, नकारात्मक गोष्ट आहे हे अल्बेरुनी सांगतो. मित्रांनो, अल्बेरुनीने सती पद्धतीचा उल्लेख केलेला आहे, महिलांची परिस्थिती कशी होती हे सांगितलेलं आहे, शेतीच्या पद्धतीबद्दल त्याने सांगितलेलं आहे, भारतातल्या तंत्रज्ञानाबद्दल तो बोलतो. अल्बेरुनीने इथल्या वनस्पती असतील, प्राणी असतील, पक्षी असतील, जमीन असेल, नद्या असतील, झाडं असतील, सीझन असतील, या सगळ्यांबद्दल सविस्तर माहिती त्याने त्याच्या किताबुल हिंद मध्ये दिलेली आहे. म्हणून त्याचं पुस्तक जॉग्राफीसाठी सुद्धा युजफुल आहे. ही इज ऑल्सो कॉल्ड ॲज द जॉग्राफर ऑफ वर्ल्ड ऑर ही इन जॉग्राफी इन हिज जॉग्राफर इन हिज ओन सेन्स, अल्बेरुनी. त्यामुळे मित्रांनो, अल्बेरुनी बद्दल आपल्याला कायम क्वेश्चन येतो. किताबुल हिंद हा शब्द तर तुम्ही माहिती ठेवायलाच पाहिजे. किताबुल हिंद हा हे त्याचं पुस्तक आहे जे की तारीख ए हिंद म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तुम्हाला तारीख म्हणजे अरबस्तानमध्ये किंवा पर्सियनमध्ये तारीख म्हणजे इतिहास होतं. तारीख ए हिंद हे पुस्तक जे आहे ते त्याने लिहिलं होतं, हे लक्षात ठेवण्याची गरज आहे. तारीख ए हिंद. तर हे अल्बेरुनी बद्दल आपल्याला एवढे पॉइंट जे आहेत ते माहिती असले पाहिजे. बऱ्याच वेळा आपल्याला क्वेश्चन येतो की अल्बेरुनीच्या नजरेतून भारताचं वर्णन करा, मुख्य परीक्षेला प्रश्न आला युपीएससीला, तर आपल्याला ते माहिती असलं पाहिजे. 11व्या शतकाच्या पूर्वीचा भारत समजून घेण्यासाठी अल्बेरुनीचं बुक जे आहे ते आपल्याला उपयोगी पडू शकतं. मित्रांनो, त्याच्या आधी आपण मोहम्मद घौरी या शब्दाबद्दल आपण पाहणार आहोत, ह्या व्यक्तीबद्दल आपण पाहणार आहोत. मोहम्मद घौरी वॉज ऑल्सो द इन्व्हेडर, मुस्लिम इन्व्हेडर ऑन इंडिया, and he had undertaken his first invasion on India in 1175 CE. This was the first invasion of Muhammad Ghori, and it is said that he had undertaken several expeditions on India. But the difference between the invasions of Mahmud Ghazni and invasions of Muhammad Ghori is that Muhammad Ghazni did not intend to establish political kingdom here in India. However, Ghori had the ambitions in real sense. It was not the new kingdom that Ghori wanted to establish here, but he already had the empire in his what we can say Ghor region, and he wanted to expand the borders of his kingdom in the eastern direction. That means towards India. That was the intention of India's invasions of Muhammad Ghori. Muhammad Ghoriला भारतावर नवीन राज्य निर्माण करणं नव्हे, पण त्याचंच घोर मधलं जे साम्राज्य आहे त्याच्या पूर्वेकडच्या सीमा विस्तारायच्या होत्या आणि स्वाभाविक की पूर्वेकडच्या सीमा विस्तारणं म्हणजे भारताला त्याच्या साम्राज्यात सामील करून घेणं, यासाठी मोहम्मद घौरीने आक्रमण केली होती मित्रांनो. पण मात्र ह्या मोहम्मद घौरीच्या आक्रमणांमधलं सगळ्यात लोकप्रिय म्हणजे प्रसिद्ध आक्रमण जे आहे मित्रांनो, ते आक्रमण होतं 1191 चे तराईचे युद्ध.
1191 चे तराईचे युद्ध. द फर्स्ट इन्व्हेजन ऑफ बॅटल ऑफ तराई, द फर्स्ट बॅटल ऑफ तराई वॉज फॉट इन बिटवीन मोहम्मद घौरी अँड पृथ्वीराज चौहान थर्ड. पृथ्वीराज चौहान तिसरा आणि मोहम्मद घौरी यांच्यामध्ये तराईचे पहिले युद्ध झाले होते. तराईचे पहिले युद्ध हे प्रथम युद्ध होते, तराईचं प्रथम युद्ध. आणि मित्रांनो हे युद्ध झालं होतं पृथ्वीराज चौहान हा राजपूत राजा पृथ्वीराज चौहान आणि विरुद्ध मोहम्मद घौरी यांच्यात झालं होतं. मोहम्मद घौरी. आणि मित्रांनो या युद्धात मोहम्मद घौरीचा पराभव झाला होता. 1191च्या तराईच्या युद्धात. त्याच्यानंतर मित्रांनो 1192चं तराईचं युद्ध पुढच्याच वर्षी झालं. 1192चे तराईचे युद्ध. आणि ह्या तराईच्या युद्धामध्ये 1192च्या तराईच्या युद्धात मोहम्मद घौरीने पृथ्वीराज चव्हाणचा पराभव केला. मित्रांनो पृथ्वीराज चव्हाणचा हा पराभव खूप महत्वपूर्ण होता. पृथ्वीराज चव्हाणचा पराभव यासाठी महत्वपूर्ण होता की भारतात दिल्ली सुलतानशाहीची स्थापना होण्यास त्याच्यामुळे बळ मिळालं. मोहम्मद घौरीने पृथ्वीराज चव्हाणचा पराभव करणं दुसऱ्या तराईच्या युद्धामध्ये 1192 मध्ये जे झालं होतं त्या युद्धात. आणि या युद्धाने म्हणजे भारतात दिल्ली सुलतानशाहीची पायाभरणी व्हावी, दिल्ली सुलतानशाही निर्माण होण्यासाठी परिस्थिती निर्माण व्हावी हे ते कारण घडलं. म्हणून 1192चं तराईचं युद्ध भारतासाठी अतिशय फेटफुल युद्ध म्हणून पाहिलं जातं. तराईचे युद्ध हे भारतासाठी अत्यंत महत्वाची घटना मानली जाते. 1191 मध्ये पण तराईचं युद्ध झालं होतं. तर ह्या दोन आक्रमणांनी भारताचा राजकीय नकाशा भविष्यातला बदलवून टाकला, भारताची संस्कृती बदलवून टाकली, भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये वैज्ञानिक प्रोग्रेसमध्ये त्याच्यामुळे बदल झाला. आणि मित्रांनो ह्या घौरीच्या आक्रमणांनीच खऱ्या अर्थाने भारताचा मध्ययुगात प्रवेश करून दिला, मध्ययुगीन इतिहासात प्रवेश करून दिला. Friends, the invasions of Muhammad Ghori what you can say no doubt had been with the purpose of expansion of the Ghori Empire in the eastern directions. However, the untimely death of Muhammad Ghori in 1206 in the what we can say in the Hindu Kush mountain ranges by the Khokar tribe really changed the scenario in political scenario in India. Because in 1206 when Muhammad Ghori died in the attack of Khokars, Qutubuddin Aibak in India started to rule independently, and in the course of time he consolidated his position, and his family members like the Iltutmish then consolidated his position more stronger, and finally he laid the foundation, in real sense the foundation of the Delhi Sultanate. And this foreign rule, which was the Turkish rule in India, brought about many changes in the field of science, in the field of culture, in society, in polity, and in all spheres of human endeavor. And then India was brought from the ancient Moor times to the medieval times. This is what the transformation that India witnessed during these what we can invasions. So these invasions are very important to study. These invasions had fateful effects on India. These invasions really affected India. That's why UPSC asks questions on these topics. MPSC सुद्धा त्याच्यावर प्रश्न विचारते, कारण हा टॉपिक जो आहे भारताला एका वेगळ्या वळणावर घेऊन जाणारा टॉपिक आहे. आणि म्हणून मित्रांनो मोहम्मद घौरीची ती आक्रमणं आणि त्या आक्रमणांनी दिल्ली सुलतानशाहीच्या स्थापनेला पाठबळ मिळणं हा महत्वाचा पॉइंट आहे दिल्ली सुलतानशाहीला स्थापन होण्यासाठी. मित्रांनो बघा 1191 ला तराईचं युद्ध झालं होतं. 1191 ला तराईचे युद्ध, तराईचे पहिले युद्ध झाले, तराईचे प्रथम युद्ध. त्याच्यानंतर 1192 ला तराईचे दुसरे युद्ध झाले, तराईचे दुसरे युद्ध, तराईचे दुसरे युद्ध. 1192 तराईचे दुसरे युद्ध. मित्रांनो त्याच्यानंतर 1194 आहे चंदावरचे युद्ध, चंदावरचे युद्ध, चंदावरचे. या युद्धामध्ये मोहम्मद घौरीने जयचंद राठोडचा पराभव केला होता. मित्रांनो 1198 मध्ये मोहम्मद घौरीचा एक जनरल बख्तियार खालजी याने
नालंदा विद्यापीठाची नासधूस केली होती. नालंदा विद्यापीठाची नासधूस केली होती. त्याच्यानंतर मित्रांनो 1206 मध्ये मोहम्मद घौरीचा मृत्यू, ह्या महत्वाच्या घटना होत्या. मोहम्मद घौरीचा मृत्यू, आणि ह्या मोहम्मद घौरीचा मृत्यू झाल्यानंतरच भारतात दिल्ली सुलतानशाहीच्या स्थापनेस सुरुवात झाली होती. म्हणजे ह्या महत्वाच्या घटना आपण मोहम्मद घौरीच्या रिलेटेड आपल्याला बघायच्या आहेत. तराईचे प्रथम युद्ध हे 1191 मध्ये झालं होतं. या युद्धामध्ये पृथ्वीराज चव्हाणने मोहम्मद घौरीचा पराभव केला होता. पण मात्र तराईच्या दुसऱ्या युद्धामध्ये, जे की पुढच्याच वर्षी घडलं होतं, त्या युद्धामध्ये मात्र मोहम्मद घौरीने पृथ्वीराज चव्हाण तिसरा याचा पराभव केला होता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो 1194 चंदावरचे युद्ध होतं. या युद्धामध्ये मोहम्मद घौरीने जयचंद राठोडचा पराभव केला होता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो 1198 बख्तियार खालजी, जो की मोहम्मद घौरीचा एक सरदार होता, त्याने पूर्व भारतामध्ये आक्रमण करून त्याने नालंदा, विक्रमशिला, ओदंतापुरी, सोमपुरी अशा विद्यापीठांची नासधूस केली. तिथे शिकणाऱ्या विद्वानांची हत्या करून टाकली, पुस्तकं जाळून टाकली. ही बौद्ध धर्मासाठी खूप मोठी हानीची गोष्ट होती. आणि मित्रांनो हा बौद्ध धर्माला सगळ्यात मोठा शॉक मानला जातो, धक्का मानला जातो, ज्या धक्क्यातून बौद्ध धर्म नंतर लवकर उभारला नाही. आंबेडकरांनी जेव्हा बौद्ध धर्माची दीक्षा घेतली त्यानंतर बौद्ध धर्माला भारतात चांगले दिवस आले. अन्यथा तोपर्यंत आंबेडकरांच्या त्या निर्णयापर्यंत बौद्ध धर्म हा कुठेतरी भारतात कोमात गेलेला धर्म होऊन गेला होता. पण आंबेडकरांनी खऱ्या अर्थाने त्याच्यात जान फुंकलेली आहे असं आपण म्हणू शकतो. तर ह्या बख्तियारुद्दीन खालजी ती कृती होती. आणि या बख्तियारुद्दीन खालजीनेच लक्ष्मण सेनाचा पराभव पण केला होता. बंगाल मधल्या लक्ष्मण सेनाचा पराभव करणं म्हणजे सेन घराण्याचा पराभव करणं हे बख्तियारुद्दीन खालजीने केलं होतं. आणि मित्रांनो खोखर लोकांकडनं मोहम्मद घौरीचा मृत्यू होणं 1206 मध्ये, ही घटना भारतासाठी एक महत्वाची घटना ठरली. कारण या घटनेनेच भारतात दिल्ली सुलतानशाही सारख्या राज्यव्यवस्थेची स्थापना होण्यास बळ मिळालं होतं. मित्रांनो मोहम्मद घौरी बरोबर किंवा त्याचे समकालीन असणारी काही माणसं, त्यांच्याबद्दल पण आपल्याला क्वेश्चन येतो. उदाहरण द्यायचं झालं मित्रांनो तर तुम्हाला पृथ्वीराज चव्हाण याच्याबद्दल आपल्याला प्रश्न येऊ शकतात. तुम्ही काही माहिती त्यांच्याबद्दल लक्षात ठेवायला पाहिजे. पृथ्वीराज चव्हाण मित्रांनो आता काँग्रेसचे नेते पण आहेत. बट वी आर नॉट टॉकिंग अबाउट दिस पृथ्वीराज चव्हाण, दॅट मीन्स मॉडर्न पृथ्वीराज चव्हाण. We are talking about the Prithviraj Chauhan of yester years, that means who existed in the 12th century, especially the second half of the 12th century. मित्रांनो ह्या पृथ्वीराज चव्हाण बद्दल आपल्याला जी माहिती मिळते ती माहिती आपल्याला पृथ्वीराज रासो नावाचं एक पुस्तक आहे. पृथ्वीराज रासो नावाचं पुस्तक आहे. ह्या पुस्तकातून आपल्याला ती माहिती मिळते. पृथ्वीराज रासो हे पुस्तक लिहिलेलं आहे चंदबरदाई ह्या पृथ्वीराज चव्हाणच्या दरबारी कवीने हे पुस्तक लिहिलेलं आहे, पृथ्वीराज रासो. मित्रांनो या पृथ्वीराज रासो मध्ये राय पिथोरा म्हणून पृथ्वीराज चव्हाणचा उल्लेख केलेला आहे. पृथ्वीराज चव्हाणचा उल्लेख राय पिथोरा असा केलेला आहे. राय पिथोरा हा पृथ्वीराज चव्हाणचा उल्लेख केलेला आहे. पृथ्वीराज चव्हाणचा उल्लेख राय पिथोरा असा आहे. मित्रांनो दुसरा एक कवी होता जैनाक. पृथ्वीराज चव्हाणच्या दरबारातच जैनाक नावाचा कवी होता आणि त्याने पृथ्वीराज विजय नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. पृथ्वीराज विजय नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे जैनाकने. पृथ्वीराज विजय हे पुस्तक लिहिलेलं आहे जैनाकने, पृथ्वीराज विजय. मित्रांनो पृथ्वीराज चव्हाण हा अजमेरचा राजा होता. तो पृथ्वीराज चव्हाण जो आहे तो अजमेरचा राजा होता. अजमेरचं पूर्वाश्रमीचं नाव शाकंबरी असं होतं. शाकंबरी हे पूर्वाश्रमीचं नाव होतं, शाकंबरी. आणि ही राजपुतांची पहिली राजधानी होती. मित्रांनो त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण दिल्लीच्या गादीवरही आला होता. दिल्लीवर त्याचा प्रभाव निर्माण झाला होता आणि तेव्हाच मोहम्मद घौरी बरोबर त्याचा संघर्ष निर्माण झाला होता. पृथ्वीराज चव्हाण आणि जयचंद राठोड एकमेकांचे शत्रू होते. कारण जयचंद राठोडची मुलगी संयोगिता हिला पृथ्वीराज चव्हाणने पळवून आणलं होतं आणि लग्न करून घेतलं होतं. त्यामुळे तेव्हापासूनच पृथ्वीराज चव्हाण आणि जयचंद राठोड यांच्यात वैर होतं. जयचंद राठोड हा गढवाल राज्यकर्ता होता. गहडवाल राज्यकर्ता होता कनौजचा. आणि मित्रांनो त्या संयोगितेबरोबर विवाह केल्यामुळेच कनौजचा रूलर होता
संयोगिता बरोबर विवाह केल्यामुळेच जयचंद राठोडने मोहम्मद घौरीला मदत केली होती पृथ्वीराज चव्हाणच्या विरुद्ध. तर अशा प्रकारे हे आपण राजपूत राज्यांबद्दल आपण पाहतो. मित्रांनो, दिल्ली का या शहराची स्थापना अनंगपाल तोमर यांनी केली होती. तोमरांची दिल्ली म्हणतात, दिल्ली ही तोमरांची अशी म्हणतात, कारण तोमरांची दिल्ली आपण यामुळे म्हणतो कारण अनंगपाल तोमर यांनी दिल्लीची स्थापना अनंगपाल तोमर यांनी दिल्लीची स्थापना दिल्लिका या नावाने केली होती. दिल्लिका नावाने ती स्थापना केली होती, म्हणून आपण तोमरांची दिल्ली म्हणून आपण घेतो. तर हे पृथ्वीराज चव्हाण तिसरा, राय पिथोरा अजमेर. मित्रांनो, दुसरं एक व्यक्तिमत्व जे मोहम्मद घौरीच्या काळात भारतात आलेलं ते म्हणजे मोइनुद्दीन चिश्ती हे एक व्यक्तिमत्व आहे. मित्रांनो, भारतात सुफी संप्रदायांमध्ये चिश्ती संप्रदाय सगळ्यात लोकप्रिय संप्रदाय आहे. सुफी संप्रदायामध्ये ह्या मोइनुद्दीन चिश्तींचं भारतात आगमन झालं होतं 1191-92च्या कालावधीमध्ये. ही हॅड बीन इन इंडिया ड्युरिंग दी बॅटल्स ऑफ तराई and he had made Ajmer as his खानका. अजमेर या ठिकाणी त्यांनी आपलं महत्वाचं केंद्र बनवलं होतं. अजमेरलाच त्यांनी आपलं महत्वाचं केंद्र बनवलं होतं. आणि मित्रांनो, मोइनुद्दीन चिश्ती यांना गरीब नवाज असं सुद्धा म्हणतात. ही इज ऑल्सो कॉल्ड ॲज गरीब नवाज या नावाने पण त्यांना ओळखलं जातं. गरीब नवाज या नावाने सुद्धा त्यांना ओळखलं जातं. गरीब नवाज. अजमेर या ठिकाणी त्यांचा खानका आहे. आणि मित्रांनो, त्यांनी चिश्ती या संप्रदायाची स्थापना केलेली आहे. चिश्ती हा एक सुफीझम मधला एक महत्वाचा सिलसिला आहे. हे सर्वसामान्यांचे संत म्हणून त्यांची ओळख आहे. अजमेर या ठिकाणी त्यांचा दर्गा आहे. मोइनुद्दीन चिश्ती हे भारतात येणारे पहिले सुफी संत होते असं म्हटलं तरी चालेल. ही वॉज द फर्स्ट सुफी इन इंडिया. पहिले सुफी संत होते हे आपण समजून घेण्याची गरज आहे. पहिले सुफी संत. आणि मित्रांनो, ह्या मोइनुद्दीन चिश्तींचं महत्वाचं केंद्र जे होतं अजमेर, आज सामूहिक सौहार्दाचं केंद्र बनलेलं आहे. अजमेर हॅज बीन द सेंटर ऑफ कम्युनल हार्मनी. अजमेर इज द सेंटर ऑफ कम्युनल हार्मनी and in his honor कुतुबुद्दीन ऐबक had built अढ़ाई दिन का झोपड़ा in अजमेर. अढ़ाई दिन का झोपड़ा ही इमारत जी आहे, अढ़ाई दिन का झोपड़ा ही महत्वपूर्ण इमारत आहे अजमेर मध्ये. अढ़ाई दिन का झोपड़ा. This is the most important building in historical sense that was built. Perhaps it could have been the first Islamic building in India that was built in Ajmer. पहिली मुस्लिम बिल्डिंग आहे जी अजमेर मध्ये बनवली गेली होती, अढ़ाई दिन का झोपड़ा. आणि ती बनवली होती कुतुबुद्दीन ऐबकने. कुतुबुद्दीन ऐबक had built. मित्रांनो, कुतुबुद्दीन ऐबक हा मोहम्मद घौरीचा गुलाम होता. तर अशा प्रकारे मोहम्मद घौरीची ही पार्श्वभूमी तुम्हाला सांगितली. त्याच्या काळात येणारी जी महत्वाचे व्यक्ती होता मोइनुद्दीन चिश्तींसारखी, त्यांचंही तुम्हाला माहिती सांगितली. मित्रांनो, मोहम्मद घौरीने 1175 पासून तर 1206 पर्यंत भारतावर बरीच आक्रमणं केली. त्याचा उद्देशच भारताला त्याच्या साम्राज्यात विलीन करून घेणं होतं. म्हणजे त्याचं साम्राज्य पूर्वेकडे विस्तारणं असं होतं. आणि त्यात तो यशस्वी सुद्धा झाला होता. आणि त्यामध्ये त्याने बऱ्यापैकी आपण भारताचा पूर्ण उत्तर भाग जवळपास त्याच्या साम्राज्याला जोडून घेतला होता. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की काही काळ भारत हा घोर साम्राज्याचा भाग होऊन गेला होता, भारताचा उत्तर भाग. या 1175 पासून तर 1206 पर्यंत. पण मोहम्मद घौरीकडे जे गुलाम होते त्या गुलामांमधला एक कुतुबुद्दीन ऐबक, त्याने कुतुबुद्दीन ऐबकने लाहोरवरून आपली सत्ता सुरू केली होती. या मोहम्मद घौरीचे आणखी दोन महत्वाचे गुलाम होते, नसीरुद्दीन कबाचा आणि ताजउद्दीन याल्दोज.
यालदोज हे मोहम्मद घौरीचे महत्वपूर्ण गुलाम होते आणि ह्या गुलामांनीच वायव्य भारत जो आहे तो नियंत्रित करून ठेवला होता. पण मात्र मित्रांनो, ह्या दोन गुलामांचा पुढे कुतुबुद्दीन ऐबकने काही आणि त्याचा जावाई जो आहे त्या जावयांनी म्हणजे बऱ्यापैकी बिमोड केला होता आणि त्याच कारणामुळे पुढे जाऊन ह्या लोकांचं अस्तित्व जे आहे ते संपुष्टात आलं होतं, अस्तित्व संपुष्टात आलं आणि एकच माणूस प्रिव्हेल झाला आणि तो म्हणजे कुतुबुद्दीन ऐबक. आणि ह्या कुतुबुद्दीन ऐबकने पुढे जाऊन 1206 मध्ये असं आपण बोलतो दिल्ली सुलतानशाहीची स्थापना केली होती. दिल्ली सुलतानशाही किंवा दिल्ली सल्तनतची स्थापना केली होती असं मानलं. Delhi Sultanate was established by Qutbuddin Aibak in 1206. However, the important event that helped in the establishment of the Sultanate was the death of Muhammad Ghauri in 1206 in Hindu Kush mountain ranges. When he was returning from India to his homeland, he had been staying in one of the mountain passes, and in his stay, his camp was attacked by the Khokar tribes. And in that surprise raid, Muhammad Ghauri had succumbed to his injuries and he had been issueless. That means he had no heir to support his empire or to carry on his rule. And so his empire was parceled out by his nobles or Slav generals like the Qutbuddin Aibak and others. And so it ultimately paved the way for the establishment of a foreign rule in India that we popularly call दिल्ली सल्तनत. मित्रांनो, दिल्ली सल्तनतचा विस्तार जो आहे त्याच्यामुळे घडून आला होता. तर हा आजचा आपला दिल्ली सुलतानशाहीची पार्श्वभूमी होती आपण पाहिली. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपण दिल्ली सुलतानशाही उद्या जर उगवणार आहे तर आजची ही संध्याकाळ आहे. हा जो कालावधी होता इट वॉज यू ऑफ द दिल्ली सल्तनत. तर या म्हणजे पद्धतीने आपण अर्ली मेडिओल इंडियाची म्हणजे आपण समाप्ती आज करतोय. म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की फर्स्ट अरब इन्व्हाजन वॉज लेड बाय मोहम्मद बिन कासिम. इट वॉज in 712 CE. Then second instance when Muslim invasions had been in India, then these were the 17 invasions of Mahmud Ghazni. 17 invasions of Mahmud Ghazni हे घडले होते आणि ते घडले होते 1001 पासून तर 1027 CE पर्यंत. आणि सोमनाथचं एक इन्व्हेजन जे आहे ते पॉप्युलर इन्व्हेजन म्हणतो आणि त्याच्या एका इन्व्हेजनच्या काळातच अल्बेरुनी भारतात आला होता आणि अल्बेरुनीनेच किताबुल हिंद नावाचं पुस्तक लिहिलं होतं हे आपण पाहिलेलं आहे. मित्रांनो, पुढे मोहम्मद घौरी भारतात आला आणि मोहम्मद घौरीने भारतावर एका नवीन शासन व्यवस्थेची स्थापना करण्याची पार्श्वभूमी तयार करून टाकली दिल्ली सुलतानशाहीची. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या अरब आणि मुस्लिम इन्व्हेजनचा इम्पॅक्ट इंडियावर कसा पडला ते आपण पाहिलं आणि युपीएससीला कोणत्या पॉइंटर्सवर क्वेश्चन येतील त्याबद्दलही आपण जाणून घेतलं. आय होप की हे इम्पॉर्टंट टॉपिक्स तुम्हाला लक्षात ठेवायला मदत होईल. आता आपण पुढचं जे लेक्चर आहे त्या लेक्चरमध्ये फॉर्मली दिल्लीची सुलतानशाही बद्दल आपण बोलणार आहोत. दिल्लीच्या सगळ्या त्या सुलतानशाहीच्या घराण्यांबद्दल बोलणार आहोत. आता आपण थांबूया मित्रांनो.